परंतु या साऱ्यांनी केली सिंहगर्जना, केली मृत्यूशी मैत्री, दिल्या अनेक आहुत्या, प्रचंड लढा आणि मूर्तिमंत निर्धार करून ते म्हणाले, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही बाकी निशा होगा। बहुत ही जल्द टूटेगी गुलामी की ये जंजीरें, किसी दिन देखना आजाद या हिंदोस्तां होगा। भूमिपुत्रांच्या या प्रतिज्ञेने घडला असा अजरामर इतिहास, बदलून गेला भूगोल, झाली स्वतंत्र भारतभूमी। अनेक महामानवांच्या रक्ताच्या अभिषेकाने पवित्र झालेली भूमी जगासमोर अभिमानाने उभी राहिली, कारण पारतंत्र्याच्या या शृंखल्यांनी जखडलेल्या या मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी त्या क्रांतीवीरांनी आधी धरलं होतं शस्त्र आणि झोकून दिलं होतं स्वातंत्र्य समरात। जातीभेद धर्मभेदही विसरून मणी मानसी वागवलं होतं एक स्वप्न, मातृभूमीच्या त्या मुक्ततेचं, त्यात होती उत्कट स्वातंत्र्य प्रीती, मातृभूमीची निस्सीम भक्ती नि स्वतंत्र प्राप्तीची उदात्त ध्येय। त्यासाठी त्यांनी केला अपार साहस, सोसले अनंत यातना, त्यांच्या त्या संघर्षाच्या आत्मबलिदानाच्या बळावरच स्वतंत्र झाला भारत। परंतु खऱ्या अर्थाने भारत स्वतंत्र झाला तो भारतीयांच्या एकात्मतेमुळे। सुमारे 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी याच मातीत स्वराज्याचा संकल्प केला आणि त्यासाठी सर्वप्रथम निर्माण केली ती एकात्मता। ती एकात्मता होती 18 पगड जातींची, 12 बलुतेदारांची, आणि एकात्मतेच्या बळावरच निर्माण झालं हिंदवी स्वराज्य। म्हणूनच लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, महात्मा फुले अशा अनेक महामानवांनी भारतीय समाजाला एकत्र आणलं आणि हा देश स्वतंत्र झाला। परंतु आज हाच समाज विस्कळीत होऊ लागलाय जातीभेदामुळे आणि धर्मभेदामुळे। फूल कहते हैं चमन बदला, सितारे कहते हैं गगन बदला, लेकिन स्मशान की खामोशी कहती है आदमी वही का वही है, सिर्फ कफन बदला, सिर्फ कफन बदला। अशा या विभक्त झालेल्या मनाला एकत्र आणण्याची गरज येते एकात्मतेची, समभावाची, समानतेची। हा समभाव असेल स्त्री पुरुष गरीब श्रीमंत आणि सर्वांची जात एक जात म्हणून मानण्याचा। ती एक जात म्हणजेच मानवता। मानवता या एका शब्द छत्राखाली संपूर्ण भारत एकात्मतेत बांधला जाईल। यासाठी आज आपण एक माणूस जोडत गेलो तर नक्कीच हा भारतीय समाज जोडला जाईल, याचं ध्येयाने सरहद संस्थेचे संस्थापक श्री संजय नाहर सरांनी शिक्षण क्षेत्रातून काश्मीरसह आसाम, नागालँड, मणिपूर, मेघालय, सिक्कीम, त्रिपुरा, महाराष्ट्र अशा 9 राज्यातील तरुणांना एकत्र जोडले आहे। आपल्या सरहद संस्थेमध्ये अशा याच विविध ठिकाणांमधून आलेली मुले सरांच्या मार्गदर्शनामुळे उत्तम प्रकारे शिक्षण घेत आहेत, एकत्रित होत आहेत। म्हणूनच तरुणांनो, ती एकात्मता आपल्याला पुन्हा निर्माण करावी लागेलच आणि जागा करावा लागेल तो देशाभिमान। राई एवढे बीज म्हणजे वटवृक्ष नसतो, पण त्या इवल्याशा बीजातच विराट वटवृक्ष हा सुप्त असतो। त्याचप्रमाणे ते बसलेल्या प्रत्येक युवकामध्ये आणि युवतीमध्ये अशी प्रचंड शक्ती, अशी ऊर्जा सुप्त आहे की ज्यांच्या सामर्थ्याच्या बळावरच उज्ज्वल भारतवर्षाची निर्मिती होईल। माझे वक्तृत्व संपवताना तुम्हा सर्व युवकांना आणि युवतींना मला सांगावेसे वाटेल, राईज अवेक अँड स्टॉप नॉट टिल द गोल इज रिच। उठा, जागे व्हा, संघटित व्हा आणि आपले ध्येय साध्य झाल्याशिवाय थांबू नका। जय हिंद, जय भारत।